कामोठ्यातील रयत शिक्षण संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलचा तिसरा वार्षिक क्रीडा महोत्सवाचा बक्षीस वितरण समारंभ रयतचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत शनिवारी संपन्न झाला. यावेळी त्यांनी येत्या काळात आपली शाळा ही नवी मुंबईतच नाही तर इतर महाराष्ट्रातील एक नामवंत शाळा म्हणून आदर्श निर्माण करेल असा विश्वास व्यक्त केला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेच्या रायगड विभागाचे इन्स्पेक्टर रोहिदास ठाकूर यांच्या हस्ते झाले. त्यांनी क्रीडा मशाल पेटवून ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा आणि राज्यस्तरावर क्रीडा स्पर्धेत प्राविण्य मिळवले त्यांच्याकडे सुपूर्त केली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी क्रीडा शपथ घेऊन स्पर्धेत सुरुवात केली. या महोत्सवात विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना जाहीर झाल्याबद्दल विद्यालयाचे प्रिन्सिपल अविनाश कुलकर्णी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपल स्वप्नाली म्हात्रे, CKT विद्यालयाचे प्राचार्य संतोष चव्हाण, रयतचे PRO बाळासाहेब कारंडे, ॲडव्होकेट आशा भगत, वरिष्ठ लिपिक श्री गुजर, कॉर्डिनेटर अर्चना माथूर, सहशिक्षिका लुबना तांबोळी, कॉर्डिनेटर सोनाली पवार यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि कर्मचारी उपस्थित होते. एकंदरीत रयत शिक्षण संस्थेचं कामोठ्यामधले स्कूल जे आहे हे अतिशय चांगल्या रीतीनं आपल्या या नवीन नवीन महापालिकेत जिल्ह्यामध्ये पुढे येत आहे. तुम्हाला याच्या पुढं सुद्धा आणखीन आपल्याला भरपूर पुढं जायचं आहे. आता कुठं आपल्याला 2-3 वर्ष या स्कूलला झालेली आहेत आणि अजून पुढची प्रगती शाळेच्या दृष्टीनं अभ्यासाच्या दृष्टीनं इतर ठिकाणी झालेल्या सर्व स्पर्धांमध्ये आपण लक्ष घेतो आहे हे पाहिल्यानंतर मला वाटतं की लवकरच आपण नवमीत नव्हे तर महाराष्ट्रातील एक नामवंत स्कूल म्हणून पुढे येणार आहोत आणि त्याच्याकरता त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं बक्षीस ज्यांना जर मिळेल त्यांचं आणि ज्या बक्षीस मिळायची थोडक्यात चुकली असतील त्यासुद्धा विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. भावी काळात आपल्याला आणखीन बक्षीस मिळतील याची खात्री वाटते.